मधुस किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण छोले पासून फलाफल रॅप कसे बनवायचे ते पाहूया। 200 ग्राम काबुली चणे मी रात्रभर 8 ते 10 तास पाण्यात भिजत ठेवलेले होते। एक उभा चिरलेला कांदा, 4 ते 5 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण, जिरं, कोथिंबीर, लिंबू, हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, 1 चमचा मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि हे रॅप साठी 2 मैद्याचे मी रोटी लाटून घेतलेले आहेत। एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काबुली चणे काढून घेऊ। त्यानंतर हा उभा चिरलेला एक कांदा, 3 ते 4 हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर हे सर्व एकत्र आपण बारीक वाटून घेऊया। हे मिश्रण मी वाटून एका बाउल मध्ये काढून घेतलेलं आहे। यात आपण धनेपूड, हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, बेसनचं पीठ, थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे। मिश्रण एकत्र करून घेऊया। मी हे मिश्रण वाटताना किंचित पाणी ऍड केलं होतं, जास्त पातळ नाही करायचं हे मिश्रण। हे मिश्रण सर्व मी एकत्र करून घेतलेलं आहे। आता तेल तापत ठेवून याची टिक्की बनवून घेऊया आणि मग तळूया। तेल तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण याची टिक्की तयार करून घेऊ। थोडं जाडसर अशाच करायचं। अशा प्रकारे मी या टिक्की तयार करून घेतलेल्या आहेत। तेल तापलेलं आहे, आपण गॅस थोडा मीडियम करून एक एक टिक्की यात टाकून घेऊया। आता आपण हे दुसऱ्या साईडला उलट करून घेऊया। थोडं मीडियम गॅसवरच आपण हे तळून घ्यायचे, म्हणजे आतलं मिश्रण पण व्यवस्थित क्रिस्पी होईल। अशा प्रकारे हे काबुली चना टिक्की व्यवस्थित दोन्ही साइडनी फ्राय झालेली आहे। आपण हे एका प्लेट मध्ये काढून घेऊया। उरलेल्या ह्या टिक्की पण आपण तळून घेऊया। फलाफल टिक्कीज तर रेडी झालेले आहेत। आपण याची पुढची प्रोसेस करून घेऊया, रॅप तयार करून घेऊया। फलाफल रॅप बनवण्यासाठी आपण हे साहित्य पाहून घेऊया। शेजवान चटणी, हा रॅप सॉस आहे, उभा चिरलेला कोबी, मेयोनीज, व्हेज मेयोनीज आहे, चिली सॉस, कोबीची 2-3 पानं घेतलेली आहे, कांदा, हे 2 मैद्याची मी रोटी लाटून घेतलेली आहे आणि हे त्यासाठी मेन फलाफल टिक्कीज। प्रथम आपण या प्लेट मध्ये एक रोटी काढून घेऊया। त्यामध्ये हा रॅप सॉस टाकून घेऊया आणि एका स्पूनने आपण हा असा पसरून घेऊया। रॅप सॉस आपण सर्व साइडला असा पसरवून घेऊया। त्यानंतर आपण यात थोडा शेजवान सॉस टाकूया। हा पूर्ण सर्व साइडला लावून घेऊया। त्यानंतर हा उभा चिरलेला कोबी, त्यानंतर हा राउंड शेप मध्ये कापलेला आपण
कांदा यावर ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपण 2 टिक्कीज ठेवूया आणि थोडं हलक्या हाताने अशा प्रेस करून घेऊया. आणि यावर आपण ही कोबीची पानं कापून घेतलेली ते ठेवून घेऊया. वरून तुम्ही मेयोनीज टाकू शकता. अशा प्रकारे हा रॅप तयार झालेला आहे. आपण सेकंड पण रॅप तयार करून घेऊया. अशा प्रकारे टेस्टी आणि हेल्दी फलाफल रॅप घरच्या घरी नक्की करून पहा. तुम्हालाही आवडेल. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली